नमस्कार मंडळी. नमस्कार. आज आपल्या धामणगावला खरं तर जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमाला मला स्वतः उपस्थित राहण्याची मनापासून इच्छा होती, परंतु काही कार्यक्रम नियोजित असल्याने मी येऊ शकत नाहीये. परंतु माय माती फाउंडेशन नावासाठी नाही तर गावासाठी याचा मला आनंद वाटतोय की महिला दिनाचं आयोजन करताय. आपले सरपंच गोकुळदादा, सर्व प्रमुख धामणगावची लेख आपली श्रीमती प्रभावतीताई, आपली सुहासदादा, तालुका कृषी अधिकारी राऊत साहेब आलेत, आपले मंडळ कृषी अधिकारी वाल्ले साहेब आहेत, आमचे मित्र ज्यांना मी रोजगार मित्र म्हणतो, उद्योग मित्र म्हणतो, जे रिसोर्स पर्सन आहेत, समाधान दादा पाटील. नंतर आपल्या गावाचे भाषे आमचे सहकारी मित्र कृषी परिषद पदाधिकारी सचिन भाऊ बाविस्कर, भरत दादा, माय माती फाउंडेशन जे गावात उपक्रम घेत आहेत, सगळ्यांच्या वतीनं महिला दिनाचा जो कार्यक्रम आयोजित केलाय त्याच्या शुभेच्छा देतो. आधी माझ्या माता भगिनींना शुभेच्छा देत असताना केवळ महिला दिनाचं औचित्यभर म्हणून नाही, पण आपल्याला विनंती करतो की आपण रडू नका, आपण लढायला शिकू, आपण भांडू नका, आपण मांडायला शिकू आणि आपण वाद नाही तर संवादाने पावलं टाकूया. मला खात्री आहे की माझ्या माता भगिनी यांच्याजवळ संयम आहे, यांच्याजवळ कौशल्य आहे, व्यवस्थापन आहे आणि आपण निश्चित जसं माय माती फाउंडेशन सारख्या संस्था आहेत, जसं आपल्या गावचे सरपंच, जसं कृषी विभाग आज जाऊन आला आहे, याच्यातून आपण छोटे मोठे केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या योजनेतून आत्मनिर्भर होऊया, स्वतःच्या पावलावर उभं राहूया आणि जगण्याचा एक वेगळा आनंद घेऊया. मी महिला दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि नक्की धामणगावला आपल्या सगळ्यांच्या भेटीला येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.